तर आज आम्ही दोघे मुलुंडला आलोय आणि आता मुलुंडला नवीन तंदूर चाय म्हणून उघडलंय शॉप. तर तिकडे आम्ही तंदूर चाय पिणार आहे. आता जाऊया आणि चाय पिऊया, बघूया कशी आहे तंदुरी चाय. कोंबडी असते का त्यात बघायचंय. तू पहिली आहे कधी आधी बनवतात. भैया दो तंदूर चाय. चाय पिऊन झाली आमची. चाय तशी चांगली होती, गरम गरम एकदम तंदूरमध्ये उकळलेली, पण एकदम गोड चाय होती. थोडी असं आला बिलाल टाकले नव्हती. तर मी माझ्या बायकोला बोललो तर ती बोलते की अशा चायमध्ये आलं नसतं. काय बोलतेस का? हा, म्हणजे ते तंदूरचा स्मोकी फ्लेवर आला पाहिजे आणि चाय असते म्हणून म्हणजे नाही आलं टाकलं तर आलं ना, तर तंदूरचा फ्लेवर सप्रेस करणार असं तिचं म्हणणं होतं. म्हणून त्या चायमध्ये आलं वगैरे नव्हतं. आपण चुलीवर बनवतो ना, ती छाप बेस्ट आहे. सरकुलात आता बघू, गावी गेलो ना मला सरकुलात ती आपली चाय बनवून दाखवतो. दुधापासून ना ती पण. चला